कंपनीचे रे वाच जरा नाव इंग्लिश म्हणत आहे. इंग्लिश आपल्याला येत असताना वाट लावली असते. जाऊ दे. तर मित्रांनो कितीला घेतली असेल ती नंतर तुम्हाला सांगतो मी. 150 रुपये. 150 रुपयाची घेतल्या जत्रेमध्ये. थांबा रे यासनी पाणी पाजू दे. मित्रांनो पहिले ह्याला पाणी पाजतो आधी. इथे घरी कोण नाही इथे. अरे हिजी टाकलं ना कुठं. च्या गावात. हा बघा ह्याच्यात ना पिएल तर पिएल. लवकर काढ्या लवकर पी. एकटाच आहे विचारा. काल पी लवकर. बस झाला. टाइमपास करायला मी तर तयार नाही तुझ्यासाठी. आता मला जाऊ दे. टाइमपास करेस तुझी आयशी संध्याकाळी. चल मला जाऊ दे. तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश गुडे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो गावावरून. तर मित्रांनो आता मी म्हणजे ना कधी आम्ही लास्ट टाइम गेलेलो आता सांगतो तुम्हाला. तर आम्ही खालच्या देवळात आणि ह्याच्या मंदिरामध्ये नारंजीला परत आता व्हिडिओ बघितलाच नसेल. आता भरपूर झाले दिवस व्हिडिओ केलेला. तिथून मी काही गेलो नाही जास्त करून. पायापडा पण जास्त जायला भेटला नाही मला. मी मंदिरात जायचो धर्मजे तिकडं त्या साईडला जायचो नाही. तर अजून शिमग्याच्या वेळेला पण नाही भेटला टाईम. 6 दिवस होतो मी. तर त्या वेळेला पण नाही भेटला. आणि आता मला टाईम आहे 2 म्हणजे 3 दिवस राहिले माझे. आजचा उद्याचा आणि परवाचाही. नंतर 21 तारखेला मी सकाळी निघणार आहे. तर त्याच्यामुळे मी बोललो आहे ना की जाऊया आज. बाकी इकडे गोतांबल आहे आमच्या इथं. मोऱ्यांकडे पण आहे आणि वाघऱ्यांकडे पण. तर दुपारी वाघऱ्यांकडे आहे नंतर मग रात्री यांच्याकडे आहे. तर मी बोला आपण जाऊन येऊया. नंतर मग दुपारी तर जेवून टाईम भेटला ना तर मग उत्तरबडीचा तिकडचा दौरा करू असा विचार आहे. पण बघू जमलात तर. काही एवढं पॉसिबल नसतं गावाकडे जाऊन लगेच येणे. तरी पण आता कसं ऊन नाही जास्त की 14 तारखेपासून ना ते पावसाचं वातावरण. त्याच्यामुळे ऊन म्हणजे एवढं नाही आहे की गरम होतंय. म्हणजे उन्हात गरम होतंय पण एवढंही नाही. असं ऊन कसा लागतो त्या उन्हात जाऊ शकत नाही आपण. तसं प्रकार तर नाही ऊन लागत. तर मित्रांनो आता आम्ही जातोय धर्मजे तिकडे. तिकडून नंतर मग आमच्या गावदेवाच्या मंदिरातून नंतर मग वरती तिकडून वलीकडून घरी येऊ. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता भरपूर दिवस झाले तुम्हाला दाखवलेलं नाही त्या साईडचा. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो बघा खाली उर्दवलीत आलो आता आम्ही. इथं आम्ही क्रिकेट खेळायला 1-2 वेळा आलेलो आहे मला वाटतं. हां एकदा तर आलो ओलम खेळलेलं. इथून पण आमच्या गावात असा रस्ता आहे वरती जायला. इकडून असा ह्या डोंगरात भरपूर आम्ही फिरायचो पहिलं लहान असते वेळी. लहान म्हणजे 10वी पर्यंत. इकडून एक हा रस्ता. तो टॉवर तिथं खाली आहे ना त्याच्यात ती लाईट दिसते ना रात्रीची. तर मित्रांनो बघा आमची नवीन दुर्बीण दाखव रे जरा. कोणत्या कंपनीची आहे रे वाच जरा नाव. इंग्लिश म्हणत आहे. इंग्लिश आपल्याला येत असताना वाट लावली असते. जाऊ दे. तर मित्रांनो कितीला घेतली असेल ती नंतर तुम्हाला सांगतो मी. 150 रुपये. 150 रुपयाची घेतल्या जत्रेमध्ये. पप्पा दिलेले का 150 रुपयात. 150 रुपयाचं पण वजन नाही तेवढा. चिल्लर जमवली तर 150.
तर मित्रांनो जायचं इथून सरळ मग रस्त्याने खाली रस्त्याच्या बाजूला धर्मबाजीचं हे आहे. नंतर मग तिथून आतमध्ये जायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो बघा काजू पडलाय, त्याचं झालं बघा काय, गाडी गेली त्याच्यावर. हा तर मित्रांनो आमच्या वेळीत नवीन माणूस आलेला आहे. ओळखली काय खूप वर्षानंतर. आहे बघा हे आम्ही ह्याला पाहुणे बोलायचो माहितीये ना उडायचे ते. हे दादा पाहुणे दा. तर याचं नाव सांगितलं काय आपण कधी ना, किती व्हिडिओ होता पहिला. तर मित्रांनो आता बघा तो कसा दिसतो. तुम्ही याचं नाव कमेंट करून सांगा तुम्हाला माहिती असेल जुन्याना, तर आम्ही नंतर सांगू तरी पण तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओत. आता नाही सांगणार याचं नाव काय आहे ते. हा जुने असतील त्यांना माहिती असेल, भरपूर व्हिडिओ मध्ये आहे तो पहिल्या. संकेत हा आणि जिगू. मित्रांनो बघा इकडे खालच्या साईडला आलो ना, आमच्याच गाववाल्यांच्याच आहे कंपाऊंड. सावरी गावातल्यांचं नित्य केळीवाडी यांचे त्यांचे. हे बघा कंपाऊंड बघा जबरदस्त दिसते एकदम. आमच्या इकडचे काही लोक ती जमिनी विकतात, अशा मोठ्या बागा वेगा बनवायच्या. तर काय काय नाही आता जमिनी विकलेल्यात ना, त्यांच्या कसं आहे हे केलेलं आहे. ते लोक जी बाहेरची लोक आहेत ना, त्यांनी त्यांची घरं बंगलो बिंगले बांधलेत आणि झाडं बिडं लावलेली आहेत. तर आमच्या लोकांना ते जमत नाही, मुंबईला जमतात ह्याला कामं करायला. ट्रेनमधून धावा तिकडे डोंबिवलीला राहा, विरारला राहा, तिकडून एवढा कामाला CST ला या. काय गरज आहे, पण गावचा सर्व विकून मुंबईला जायचं. तर असो जबरदस्त एकदम आहे कंपाऊंड. आपण पहिला एवढं ही नव्हतं, तर आता त्याला चांगलीच हे गेलेले आहे. सर्व पाणी बिणी आहे आतमध्ये. तर त्याला मित्रांनो टाइम होते आपल्याला पण. तर मित्रांनो हा बघा इथं आदिवासी वाडी आहे खाली इथं, आणि हा इथं टॉवर आहे. हा बघा अजून कंपाऊंडच्या मी पुढे गेलो नाही. हा बघा BSNL चा बोलतात. इथून ह्याची लाईट आहे ना आमच्या गॅलरीतून दिसते रात्रीची. त्या दिवशी मी बोलतो हे काय दिसतंय लाल लाल, म्हणजे रेड कलरचे असे ब्लिंक होते ना आपली LED ती वरती असते बघा, ती इंडिकेटर असतं त्याचा. तो इथून जायचा रस्ता आहे तिथं. BSNL चा आहे बोलतात, काय माहिती आता आपल्याला पण, मला पण. चला असो आता जाऊया आपण आता खाली. चालेल लवकर मी घरात जाणार. किती जण आपण, 1 2 3 4 5 जण. तर मित्रांनो बघा पाठीमुळं आदिवासी वाडी. काय बोलताय, काय बोलताय, बोल बोल, आवाज देत आहे असा बोलताय. तर मित्रांनो आता पोहोचलो आम्ही इथे. रस्ता आलाय वरतून फिरून खाली. मित्रांनो आता आम्ही आलोय खाली धरमबाजीच्या तिथे. हे बघा हे आमची पलटण आता जरा ही करतायत. व्हिडिओ काय काय व्हिडिओ नाही आपल्या, बघताय तिकडे तिकडे दुर्बीननी.
विश्वाच्या गावदेवी गो, तुझा महिमा काय वर्णू गो. आदिशक्ती तू विश्वाची आमच्या गावाची गावदेवी. आदिशक्ती तू विश्वाची आमच्या गावाची गावदेवी. गावाची गावदेवी आमच्या गावाची गावदेवी. गावाची गावदेवी आमच्या गावाची गावदेवी. गुलालाच्या गोणी ग आई तुझे पालखीला उदलती. गावाचे गावकरी गो सन्मान पालखीचा करीती. पालखीचा करीती गो सन्मान पालखीचा करीती. पंचारती घेऊन ग भक्त पालखीला आलीती. गावाचे गावकरी गो आई तुझे पालखीला नाचती. पालखीला नाचती गो आई तुझे पालखीला नाचती. वेद पुराण गरजती गो महिमा संत तुझा सांगती. वेद पुराण गरजती गो महिमा संत तुझा सांगती. आदिशक्ती तू विश्वाची आमच्या गावाची गावदेवी. आदिशक्ती तू विश्वाची आमच्या गावाची गावदेवी. गावाची गावदेवी आमच्या गावाची गावदेवी. गावाची गावदेवी आमच्या गावाची गावदेवी. ए पाय पडायचं असं लवकर लवकर पडा, सगळ्यांनी तांदूळ घे फटाफट फटाफट. एवढं मला एकट्याला तिकडं नको हे ना दे. ए पाय पडा, मी पाय पडून झालो एकदा, आता परत मी तांदूळ टाकतो. हे सगळं संपवू नका, त्या लग्नातले अक्षता टाकायला नाही येत तुम्ही. अरे इथं नको काढू, तो दालीत बिलीत काढतात. जाय लवकर जिगू, लवकर लवकर जा पाय पडा. ते सौरभ पाय पडा. अरे नंबराशी पाहायला पडायची तुला रे नामराशी पडली. पाया पडू दे. डोका टेक आम्ही नारळ इकडे ठेवतो. नारळ पडतो. कॅप लावला नाही फोटो काढायला वर हे करायचं ना रे. हे शुभा याचा खोबरा आहे तर बंद कर. ए धंबराशी मी तुम्हाला माहिती किती तुकडे काढायला लागतात. धर ठेव. अरे धर. 7-7 तुकडे ठेव दोन्ही नारळांचं. 2 नारळ फोडलो ना, दोन्ही नारळांचं 7-7 तुकडे ठेव. इकडे तिकडे फेक पण इकडे इकडे टाक नको म्हणजे ठेव. टाकशील नाही तर तू. आणि एक वाटी ठेव इथेच. तर मित्रांनो फोटोशूट चालू आहे इकडे. हे बघा जिग्नेश कॅमेरामॅन.
पाणी आहे त्याला वास मारताय माझ्यावर पडला. तर मित्रांनो नारळ देऊन झालेला आहे धरमबाईजीच्या तिथला. तर आता जातो आम्ही गावदेवी मंदिरामध्ये. लवकर चला, कारण टाइमपास करत राहिलो तर परत व्हिडिओ लय मोठ्या होत्यात. तर एडिटिंग करायला कंटाळा येतो मला पण. अरे झोपा परत नाही, मोबाईल लावून कामावर जातो. कामावरनं व्हिडिओ अपलोड असतात माझ्याकडे केलेले. बहुतेक व्हिडिओ कामावरनं आता अपलोड करतो मी. तिकडेच एडिटिंग करू, तिकडे ते अपलोड करून मोकला होतो. लॅपटॉपला एडिटिंग नाही करत. लवकर चाल रे. मित्रांनो काहीतरी काम चालू आहे इथं. मी बोलतो याला आवाज येतोय, आवाज पाण्याचा आवाज येतोय. ह्या ओलापर्यंतच गाड्या यायच्या पहिल्या, पण आता पण कुठेच येतात. काय बनवतात रे? काय बनवतात? काय तला बनवतात का काय बनवत आहे? का बंधारा? काय बनवत आहे? काय माहित नाही मित्रांनो काय बनवतात ते. बनवल्यावर समजेल. चला वरती जाऊयात आपण मंदिरात. मित्रांनो झाड कुठं गेला तो? आलो मंदिरात वर आता. भाई झाड कुठं आहे? हा इथला कधी तोडला? काय बोलला? तुमच्या तुटेल तरी काय शाळेला किंदीचा धार तरी तोडला काय कधी? दिसत नाही तुटल्या. हा एवढा तुटणार आहे बाई. बोलतो बघ काय आम्ही तोडला म्हणून. मशीनने का? मशीनने तो तुटला, सरळ कापला असता. हा हे शुभम धर नारळ फोडून. अरे भाई दे हे बघ दे बस झालं.
काय पडू दे हा धर हा आहे ना जा पाय पड दोघं आपण आवाज का चला ए बाजू बाजू हा मी पण लय अगोदर आलो होतो रे इथे पहिला हा देव आहे ना म्हणजे हा नव्हता ना ज्यावेळेला तो दिसायचा नाही कुणाला मंदिराच्या असं भिंती होती ना भिंत त्याला म्हणजे माहितीये पहिला आपल्या घरासारखं भिंत होती ना मंदिराची त्याला तो टेकलेला होता त्यावेळेला त्यानंतर ही दगड पण तिकडे होती त्यावेळेला तेव्हाची शूटिंग आपल्याकडे नाही आहे तो मंदिर लय जुना होता आणि त्यामध्ये ना असा पडवी होती पडवी असं मंदिर असं खुल्लाच होता पूर्ण त्या साईड ही होती पडवी हा बघा एक देव इथं आहे नाही तर बंद कर ए गंगे सावधान साईडला